नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचा पासवर्ड या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. या कार्यक्रमामध्ये विविध तज्ञ डॉक्टर आपल्याला निरनिराळे रोग, त्यांची लक्षणं, कारणं, वेगवेगळ्या उपचार पद्धती या सगळ्या विषयांवरती मार्गदर्शन करत असतात आणि आपल्याला देत असतात आरोग्याचा पासवर्ड. आरोग्याचा पासवर्ड या विशेष कार्यक्रमामध्ये आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे मणक्याचे विकार, प्राचीन आणि आधुनिक उपचार पद्धती. आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आता आपल्या सोबत आहेत डॉक्टर विराज भंडारी. डॉक्टर, कार्यक्रमात मनापासून स्वागत. नमस्कार. तर प्रेक्षक, आजचा आपला विषय लक्षात आला असेल. आपला जो आजचा विषय आहे तो म्हणजे मणक्यांच्या विकारासंदर्भातला आहे, परंतु प्राचीन आणि आधुनिक उपचार पद्धतींचा एकत्रित असा संगम करून एक वेगळी उपचार पद्धती डॉक्टरांनी विकसित केली आणि त्याचा अनेक रुग्णांना आतापर्यंत फायदा झालाय. ही उपचार पद्धती नेमकी काय आहे, कशा प्रकारे केली जाते, या संपूर्ण अनुषंगाने आज आपल्याला डॉक्टर मार्गदर्शन करणारच आहेत. त्याआधी आपण डॉक्टरांचीही थोडक्यात ओळख करून घेऊया. आपल्या सोबत आहेत डॉक्टर विराज भंडारी. हे स्वतः आयुर्वेद, कायरोप्रॅक्टिक, ऑस्टिओपॅथिक मेथड्स ऑफ मॅन्युअल थेरपी, स्पाइन ऍडजस्टमेंट, स्ट्रक्चरल इंटिग्रेशन, मर्मथेरपी यांचं परदेशात त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे. या सर्व पॅथी एकत्रित करून उपचार करणारे आधुनिक युगातले हे आधुनिक असे डॉक्टर आहेत. केरळापासून महाराष्ट्रातील हाडवैद्य ते पोलंड, युरोप, अमेरिका, चायना, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया या ठिकाणी मणक्यांच्या विकारांची आधुनिक उपचार पद्धती याचं प्रशिक्षण डॉक्टरांनी घेतलेलं आहे. त्याचबरोबर परदेशात संशोधन केलेलं आहे. एव्हिडन्स बेस्ड प्रॅक्टिस ऑफ स्पाइन अशा तज्ञ डॉक्टरांसोबतही त्यांनी काम केलेलं आहे. विशेष करून मणक्याचे सर्व आजार, डिस्क बल्ज, डिजनरेटिव्ह स्पाइन, सर्वायकल पेन, लंबार पेन, हर्निएटेड डिस्क, स्लिप डिस्क, 10 मिनिटापेक्षा जास्त वेळ चालता न येणं, पाय जड होणं, बधीर होणं, मुंग्या येणं, चक्कर येणं यासारख्या आजारांवरती त्यांनी परदेशातील व प्राचीन भारतातील उपचार पद्धतीचा वेगळा असा संगम केलेला आहे. त्याचबरोबर डॉक्टर भंडारी स्पाइन टेक्निकमुळे आतापर्यंत 10,000 पेक्षा जास्त रुग्णांचे मणक्यांचे विकार त्यांनी ऑपरेशन विना दुरुस्त केलेले आहेत आणि त्याच्यात त्यांना यशही मिळालेलं आहे. त्याचबरोबर डॉक्टर भंडारी यांचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे अचूक निदान आणि योग्य उपचार. तर प्रेक्षक, विषय लक्षात आला असेल, मणक्याचे विविध विकार आणि त्याच्यावरती ही वेगळी आधुनिक आणि प्राचीन अशी उपचार पद्धती याचा संगम. नेमका काय विषय आहे, आपण ते डॉक्टरांकडे जाऊया आणि आजच्या विषयाला सुरुवात करूया. डॉक्टर, जसं आपण म्हणतोय की तुम्ही आधुनिक युगातले आधुनिक डॉक्टर आहात, अनेक ठिकाणी तुम्ही परदेशात शिक्षण घेऊन आलेला आहात आणि भारतातली आपली प्राचीन उपचार पद्धती याचा तुम्ही एक वेगळा संगम केलेला आहे आणि त्यामुळेच मला वाटतं एवढे छान रिझल्ट आपल्याला मिळतात. 10,000 हा आकडाच सांगतोय की किती पेशंट्सना आपण बरं केलंय आणि एवढं छान तुमचे उपचार त्यांना लागू होत आहेत. तर सगळ्या दृष्टिकोनातून आपण बोलूया, परंतु सगळ्यात आधी थोडंसं प्रेक्षकांना समजेल, कळल्या भाषेत स्पाइन किंवा मणका याची रचना काय असते थोडंसं सांगूया. मणक्यांची रचना जर आपण पहिले बघितली तर त्यामध्ये मानेचे 7 मणके, थोरॅसिक 12 आणि कमरेचे 5, 2 इलियम आणि मध्ये सॅक्रम, माकडहाड. बरोबर. या मणक्यांच्या रचनेमध्ये आपण वैशिष्ट्यपूर्ण बघितलं तर प्रत्येक मणक्याच्या 2 वर्टेब्राच्या सेगमेंटमध्ये एक गादी आहे. ती गादी ज्यावेळेस 2 मणक्यातलं अंतर कमी होतं त्यावेळेस ह्या पद्धतीने बाहेर येते. ओके. आणि बाहेर आल्यानंतर खरं मणक्याची सुरुवात होते. हे आपलं इंजिन आहे आणि ही आपली गाडी. बरं, नक्की. जसं आपण म्हटलं तसं की गाडी आणि इंजिन याचं आपण एक एक्झाम्पल दिलेलं आहे. त्याच्यावरून आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे की मणका हा अत्यंत महत्त्वाचा कशा आहे आणि कशा दृष्टीने त्याच्यावरती आपण खरं कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. कारण बऱ्याच वेळेला आपण नुसती पाठदुखी किंवा कंबरदुखी होते म्हटल्यानंतर लक्षही देत नाही, परंतु मणका हा अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढे मला तुम्हाला विचारायचं आहे की मग जसं आज आपण म्हणतो की स्पाइन असेल, मग मान असेल, कंबर असेल, ही कंबरदुखी, मानदुखी ही वाढताना दिसते किंवा सतत आज मला वाटतं आधी हे सगळे जे आजार विकार होते ते वया परत व्हायचे. हल्ली यंग जनरेशनची लोक सुद्धा तुमच्याकडे रुग्ण म्हणून येत असते. हो. तर काय कारण दिसतं त्याच्यामध्ये? कोणताही मणक्याचा विकार जेव्हा होतो त्यावेळेस आपण त्याला 2 प्रकारे आपण ते बघतो. एक म्हणजे फिजिओलॉजिकल प्रॉब्लेम. फिजिओलॉजिकल प्रॉब्लेम म्हणजे काय तर तुमचा आहार, विहार आणि पोश्चर. तर आहार म्हणजे काय की बेसिकली आज काय झालंय की धावपळीच्या जीवनामुळे शालेय शिक्षण ते नोकरी, खाणं जे झालंय ते वेळेनुसार झाले. भूक लागल्यानंतर जेवण केलं पाहिजे, परंतु सगळी लोक आज काय करत आहे की वेळ झाली म्हणून जेवतात. एकदा जेवतो तो योगी, 2दा जेवतो तो भोगी आणि 3 वेळा जेवतो तो रोगी. अच्छा. बेसिकली आज काय झालंय, लोकांचं खाणं पिणं जे आहे, एक म्हणजे त्यात कॅल्शियमचं प्रमाण कमी झालंय, आहारामध्ये व्हिटॅमिन डीचं प्रमाण कमी झालंय, खूप आहार जो आहे तो फास्ट फूड हे जास्त प्रमाणात खाल्लं जातं. त्याच्यामुळे
पोटेन्शियल जे मिळायला पाहिजे ते मिळत नाही. दुसरं कारण म्हणजे पाणी पिणं. आज सकाळी उठल्यानंतर लोक पाणी पितात आणि ते एक एक ग्लास, 2-2 ग्लास, 3-3 ग्लास पिणारेही लोक आज आहेत आणि त्याच्यामुळे अन्नाचं पचन व्यवस्थित होत नाही आणि पचन न झाल्यामुळे अन्नाचा लगदा तसाच्या तसा होतो आणि गॅस तयार होतो आणि तो गॅस तयार झाल्यानंतर पोकळीतनं या सगळ्या वरती येऊन एक एक मानेचे मणके सुरुवात होते हालायला. दुसरं कारण आहे आपलं पोश्चर. पोश्चर म्हणजे काय तर आपल्या ज्या हालचाली आहेत, उठणं, बसणं, झोपणं, चालणं, हे सगळं जर चुकीचं होत असेल, आज आपण सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत 600 हालचाली करतो. अच्छा, त्या हालचाली जर व्यवस्थित होत नसेल आणि त्या चुकीच्या होत असेल तर त्यावेळेस डिस्क ही बाहेर येते. अच्छा, आणि डिस्क बाहेर येते म्हणजे काय होतं तर बेसिकली 2 मणक्यांचं जे आहे, 2 मणक्यांच्या गाद्या ज्या आहेत त्यांना एक वैशिष्ट्यपूर्ण हालचाल आहे. ओके, पुढे वाकले परत मागे येणं, पण 2 पेक्षा 3 हालचाली जर एका वेळेस झाल्या तर डिस्क ही बाहेर पडते. त्याच्यामुळे आहार, विहार, पोश्चर आणि मानसभाव, मना करारे प्रसन्न, सर्व सिद्धीचे हे कारण. मनच प्रसन्न नाहीये, माणूस जर समाधानी नसेल तर तिथनं सायकोलॉजिकल डिसऑर्डर, पेनला सुरुवात होते. मग तो पेन कुठल्याही सांध्यामध्ये चालू होतो. तर डॉक्टर, जसं आपण म्हणतोय की आता कारणं जी आहेत ते आपण बघितली, तुम्ही सांगितली 4 प्रामुख्याने कारण आहेत आणि मला वाटतं ही तर दिवसेंदिवस प्रत्येकाच्याकडेच असतात, कारण जसं तुम्ही म्हणताय आहार आहे, विहार आहे, पोश्चर आहे, या सगळ्यावरती कोणीही हल्ली लक्ष देत नाही. त्यामुळे ही कारणं आणि कारणांमुळे होणारे हे आजार हे वाढतच चाललेले आहेत. तर आपण जर मणक्यांच्या आजारांचा विचार केला, म्हणजे जी प्रामुख्याने दिसतात, स्लिप डिस्क असेल किंवा स्पॉन्डिलायसिस असेल, डिस्टेसिस असेल, तर यांचं प्राचीन आणि आधुनिक या दृष्टिकोनातून विचार केला तर निदान पद्धती नेमकी काय असते, काय सांगा? निदान हे अचूक असणं हे फार गरजेचं आहे. कोणतेही उपचार नुसते हे उपचार घेणं, पण उपचाराच्या आधी निदान महत्वाचं आहे. नक्कीच, जर निदानच नसेल आणि कोणत्याही प्रकारची उपचार पद्धती करत असाल तर ती फेल जाते. त्यामुळे निदान पद्धती करताना आमच्या दवाखान्यामध्ये डॉक्टर भंडारी स्पाईन क्लिनिकमध्ये एक वैशिष्ट्य काय आहे तर बेसिकली पहिले आम्ही नाडी परीक्षा करतो. नाडी परीक्षेमध्ये प्रथमतः त्या रुग्णाची नाडी तपासली जाते की नक्की कुठला दोष बिघडला आहे, कुठला दोषांचा असमतोल आहे. त्यानंतर पेशंटची दर्शन परीक्षा केली जाते. दर्शन परीक्षा म्हणजे काय तर पेशंटला पूर्णपणे 4ही बाजूनी चेक केलं जातं. त्याचं प्रत्येक मसल, फेशिया, लिगामेंट कुठे कुठे पुढे गेलंय, मागे गेलंय, व्हर्टेब्रल सेगमेंट जे आहे, बऱ्याच पेशंटमध्ये हे इलियम जो आहे तो बेसिकली उजवीकडे, डावीकडे, हा सुपेरियर इन्फेरियर अँगल बऱ्याच वेळा पेशंटमध्ये दिसतो, पुढे मागे गेलेला असतो. तर त्यामुळे बऱ्याच पेशंटमध्ये मणक्याचे विकार हे होतात. तर त्यामुळे दर्शन परीक्षा ही डायनॅमिक आणि स्टॅटिक पद्धतीने आपल्याकडे केली जाते. डायनॅमिक म्हणजे काय तर बेसिकली पेशंटची चाल बघितली जाते, पेशंटचा वॉक कसा आहे तो 4ही बाजूनी वॉक आम्ही बघतो. त्याच्यानंतर पेशंटला पूर्ण एक एक मसल तपासल्या जातात, एक एक फेशिया तपासला जातो. साधारण नाही म्हटलं रुग्णांच्या 40 प्रकारच्या तपासण्या आमच्याकडे केल्या जातात. पेशंटचे सगळे मुवमेंट्स, मसल मुवमेंट्स, लिगामेंट, फेशिया हे सर्व तपासलं जातं आणि ते तपासल्यानंतर आम्ही योग्य पहिलं निदान करतो की नक्की पेशंटला काय होतं. त्याच्यानंतर पेशंटचा एक्सरे बघितला जातो. पेशंटचा जो एक्सरे आहे त्यामध्ये इलियमची हाईट, ऑब्च्युरेटर फोरामेन हा पुढे गेलाय, मागे गेलाय, साईज कमी जास्त झाली, ते सगळं तपासलं जातं. त्याच्यानंतर पेशंटचा नीड असेल तर MRI बघितला जातो. MRI नंतर आपल्याकडे एक वैशिष्ट्यपूर्ण अमेरिकेवरून एक मशीन आणलेलं आहे. त्या मशीनमध्ये नर्वोस्कोप म्हणतात याला. बेसिकली या मशीनद्वारे नवरूट कुठे डॅमेज आहेत का किंवा नवरूटचं प्रेशर किती आहे हे तपासलं जातं. व्हर्टेब्रल सेगमेंट जे आहेत त्यामध्ये बेसिकली कुठलं नवरूटचं प्रेशर वाढलेलं आहे ते या नर्वोस्कोपने समजतं. बेसिकली हा नर्वोस्कोप आम्ही प्रत्येक पेशंटच्या एक व्हर्टेब्रावरती लावून ते तपासलं जातं की कुठल्या साईडची नवरूट ही डॅमेज आहे, इन्फ्लामेशन आहे, टेम्परेचर जास्त आहे. या मशीनची ती खासियत आहे आणि त्यांनी अचूक निदान होतं की नक्की कुठला व्हर्टेब्रा हा सरकलाय. त्याच्यानंतर आम्ही पेशंटचे MRI रिपोर्ट बघतो. MRI मध्ये कुठली डिस्क ही बाहेर आली आहे, इथे तुम्ही बघितलं लाल कलरने मी दाखवलंय, डिस्क ही बाहेर पडली आहे आणि ती डिस्क किती बाहेर पडली त्याचं अचूक निदान करतो. कोणता मणका सरकलाय हे ठरवून कुठले मसल इन्व्हॉल्व आहे, कोणते मसल इन्व्हॉल्व आहेत, कोणकोणत्या फेशिया बिघडलाय हे सगळं बघून एक अचूक निदान केलं जातं आणि ते अचूक निदान झाल्यानंतर मग उपचार सुचवले जातात. नक्कीच, म्हणजे आपण जसं समजून घेतलं जसं की निदान पद्धती ही सगळ्यात महत्वाची आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपण आधुनिक आणि प्राचीन या दोन्हीचं इन्व्हॉल्वमेंट केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून निदान होतं. उपचारांकडे आपण वळूया आणि हा विषय पुढे निघा डॉक्टर. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा आरोग्याचा पासा.
ब्रेक नंतर आरोग्याचा पासवर्ड या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण बोलतोय मणक्याचे विकार, प्राचीन आणि आधुनिक उपचार पद्धती या विषयावर आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत डॉक्टर विराज भंडारी. तर डॉक्टर, आपण ब्रेकवर जाण्यापूर्वी बऱ्याचशा गोष्टी समजून घेतल्या. तुम्ही जसं सांगितलं की मणकेदुखीची जी कारणं आहेत आजकालची ती बघितली आणि सगळ्यात महत्त्वाचं आधुनिक आणि प्राचीन निदान पद्धती आपण समजून घेतलेली आहे. आणि असं आपण म्हणतोय की आज अनेक रुग्ण वाढलेले आहेत, रुग्णसंख्या वाढली, त्यांचे विकार वाढलेत मणक्याचे, तर त्या दृष्टिकोनातून आपण उपचार करत असतो. आणि हे उपचार नेमके काय आहेत, म्हणजे स्पेशली जर का म्हणायचं झालं तर डॉक्टर भंडारी स्पाइन क्लिनिकचे उपचार काय आहेत हे मला तुमच्याकडनं समजून घेण्याच्या आधी जे पेशंट बरे झालेत त्यांचे मनोगत काय आहे, त्यांना कसा अनुभव आलाय हे आपण ऐकणार आहोत त्यांच्याकडनंच. मी विक्रम काळे, राहणार लातूर. माझं वय वर्ष 48. मी व्यवसायाने कंत्राटदार आहे. सतत प्रवास व शारीरिक कष्ट यामुळे पुढे वाकल्यामुळे वगैरे माझी L5 ची गादी बाहेर निघाली. गादी बाहेर निघाल्यानंतर मी महिना ते 1.5 महिना प्रचंड त्रास सहन केला. मला उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. उजव्या पायाला शॉक लागल्यासारखा चमक लागत होता. मला ह्या अडंगावरून त्या अडंगावर ती पण सरकता येत नव्हतं. नाईलाजाने माझे वडील बंधू ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, त्यांनी MRI केला. MRI करून तपासल्यानंतर त्यांनी ऑपरेशन सजेस्ट केलं. मग पुण्या मुंबईच्या आम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला तर त्यांनी पण ऑपरेशन सजेस्ट केलं. तर नंतर माझी मानसिक तयारी ऑपरेशनला होत नसल्यामुळे मग मी याला पर्याय काय आहे का हा शोधण्याचा प्रयत्न करता करता माझे मित्र आहेत आयुर्वेदिक डॉक्टर जिरवणकर यांच्या संदर्भाने मी डॉक्टर भंडारींच्या क्लिनिकमध्ये दाखल झालो. मी 6 एप्रिल 2019 मी त्यांच्याकडे जॉईन झालो. माझे मणकेच्या गादी सगळ्या कशा सरकल्या ते तपासलं आणि ते MRI ला टॅली केलं त्यांनी आणि त्यांनी दाखवलं आणि ते त्याच दिवशी माझ्या शरीराचं मॅनिप्युलेशन केलं. त्यांनी मॅनिप्युलेशन केल्या मला त्या दिवशी रात्री 40% मला फरक जाणवला. त्यानंतर प्रत्येक आठवड्यामध्ये माझ्या बॉडीचं स्ट्रक्चर, इंटिग्रेशन, मर्मचिकित्सा हे केलं आणि पहिल्या दिवशी मला जो योगा शिकवला त्यांनी तो योगा मी सतत रोज केल्यामुळे आजच्या मितीला मला शारीरिक दृष्ट्या 100% बरं वाटतं. डॉक्टर, आता आपण बघितलं की कशा प्रकारे रुग्णांना अनुभव आलेला आहे, परंतु बाकीच्या सगळ्या रुग्णांना कळावं याकरता मला तुम्हाला विचारायचं की डॉक्टर भंडारी स्पाइन टेक्निक पुणे हे एक्झॅक्टली काय आहे आणि मग आपली उपचार पद्धती तिथे कशा प्रकारे केली जाते. डॉक्टर भंडारी स्पाइन टेक्निक म्हणजे आयुर्वेद उपचार म्हणजे काय तर बेसिकली प्रथमतः नाडी बघितली जाते रुग्णाची. नाडी बघितल्यानंतर कुठले दोष बिघडलेत, नक्की कारण कुठले, की बऱ्याच वेळा मलावस्तंभ आणि त्यातनं पाठदुखी, मूठखडा आणि त्यातनं पाठदुखी आणि एखादं स्ट्रक्चर जर हल्लं असेल तर तिथं मॅनिप्युलेशन सारखी ट्रीटमेंट. तर प्रथमतः आयुर्वेद उपचार आपण देतो त्याच्यामध्ये प्रथमतः नाडी बघितली जाते. त्यानंतर रुग्णास गरज असेल तर पंचकर्म केलं जातं. पंचकर्मामध्ये बेसिकली मसाज, टोटली मसाज हा वैशिष्ट्यपूर्ण आहे की जेणेकरून कॅल्शियम आणि व्हिटॅमिन D याची कमतरता भरून येते पेशंटमध्ये. आणि त्यानंतर मेडिकेटेड एनिमा म्हणजे काय, बस्ती म्हणजे दूध, औषधी काढा, घृत याचं सगळं मिक्सर करून गुदद्वारा वाटते ते सोडलं जातं जेणेकरून पटापटा कॅल्शियम वाटतात आणि जिथे झीज आलेली आहे ती सगळी भरून निघते. दुसरी उपचार पद्धती म्हणजे मर्मचिकित्सा म्हणजे आयुर्वेद शास्त्रामध्ये प्राचीन काळामध्ये व्हायटल पॉइंट सगळे आलेले आहेत. 107 व्हायटल पॉइंट्स आलेत आणि त्या व्हायटल पॉइंट्सला प्रेशर देऊन, विशिष्ट दाब देऊन, विशिष्ट ट्रॅक्शन देऊन त्यातलं प्रेशर हे कमी केलं जातं आणि त्यामुळे मणक्यांची जी चकती आहे ती परत जागेवरती येण्यासाठी फ्लो जो आहे, एनर्जी फ्लो तो सुधारला जातो. त्याचबरोबर ऍडजस्टमेंट आणि मोबिलायझेशन. ऍडजस्टमेंट जी ट्रीटमेंट आहे, पूर्वी काळापासून मणके ओढून बसवण्याची प्रथा भारतामध्ये आहे. बरेच हाडवैद्य इंडियामध्ये होऊन गेले. तर हाड स्पाइन जो आहे तो बेसिकली कुठे सरकतो आणि सरकल्यानंतर तो जिथे सरकलाय त्याची वैशिष्ट्यपूर्ण आपण एक्झामिनेशन मध्ये सापडले की तो उजवीकडे गेला तर त्याला परत त्या जागेवरती बसवण्याचं शास्त्र म्हणजे मॅनिप्युलेशन. आणि हे शास्त्र, भारतीय शास्त्रच ऑस्ट्रेलिया आणि अमेरिकेत जाऊन त्या लोकांनी तिथे संशोधन करून वैशिष्ट्यपूर्ण त्यामध्ये भर घातली आणि तो एव्हिडन्स सायंटिफिक प्रूव्हन आता आहे की जगामध्ये आज की 99% लोकांच्या मणक्याचे ऑपरेशन त्या देशामध्ये वाचवले जातात. तर बेसिकली हे स्पाइन ऍडजस्टमेंट आणि मोबिलायझेशन म्हणजे काय तर मणक्याच्या भोवताली ज्या मसल आणि पेशी आहेत त्या
त्या फेशिया हा सर्व एका मशीनद्वारे, ऑस्ट्रेलियाची एक मशीन आहे मोबिलायझेशन, त्या मशीनने एक एक फेशिया हा रिलीज केला जातो आणि रिलीज केल्यानंतर तो मणका ओढून बसवला जातो. त्याच्यासाठी वैशिष्ट्यपूर्ण ऑस्ट्रेलिया आणि अमेरिकेतले काही टेबल्स आमच्या दवाखान्यामध्ये आहेत. काही वैशिष्ट्यपूर्ण ही गन आहे. या गननुसार ते काही स्ट्रक्चर जे सरकले ते स्ट्रक्चर या गनने बसवलं जातं. अच्छा. विना ऑपरेशन ह्या सगळ्या क्रिया केल्या जातात. त्याच्यानंतर फेशियल स्ट्रक्चर जर सरकलं असेल तर फेशियल मॅनिप्युलेशन नावाची ट्रीटमेंट दिली जाते. शरीरामध्ये पुढचा भाग, मागचा भाग, लॅटरल लाईन्स या जर बिघडल्या असतील, त्याचा एकमेकाशी संबंध जर खराब झाला असेल, त्यामुळे बऱ्याच वेळा शोल्डर पुढे मागे जाणं, पेल्विसचा भाग उजवीकडे जाणं, डावीकडे जाणं, पुढे जाणं, मागे जाणं, यामुळे बेसिकली ती लाईन जी आहे ती बऱ्याच वेळा लाईनीमध्ये फरक पडतो आणि त्या लाईनीचा फरक पडल्यामुळे मणके एक दुसरीकडे घसरले जातात. त्याच्यामुळे बेसिकली फेशियल मॅनिप्युलेशन नावाची ट्रीटमेंट आणि पोश्चर करेक्शन प्रोग्राम, नक्की कसं उठावं, कसं बसावं, कसं चालावं, कोणती क्रिया कशी करावी, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये सोपे असतात. लोक सोप्यांवरती रात्रभर झोपतात, मोबाईल बघतात, लॅपटॉप बघून पिक्चर्स बघितले जातात आणि त्याच्यामुळे मणके पूर्ण घसरतात आणि डिस्क पूर्णपणे बाहेर पडते. तर अशा फेशियल मॅनिप्युलेशन नावाची जी ट्रीटमेंट आहे त्यामध्ये अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण ती अमेरिकेची ट्रीटमेंट आहे आणि इतकं सुंदरपणे पोश्चर पूर्ण करेक्ट होतं की पूर्ण वाकडं तिकडे झालेलं शरीर हे आम्ही स्वतः बघतो की ते पूर्ण सरळ झाले. अरे वा. त्याच्यानंतर इन्स्ट्रुमेंटल असिस्टेड सॉफ्ट टिश्यू मॅनिप्युलेशन, काही युरोप आणि इंग्लंडमधनं आपण इन्स्ट्रुमेंट आणलेले आहेत. त्या इन्स्ट्रुमेंटनी मसल्स ज्या आहेत पुल आउट झालेल्या आहेत, जिथे जिथे त्या मसल जागेवरती बसवल्या जातात. अरे वा. दुसरी ट्रीटमेंट आहे टेपिंग आणि बंद चिकित्सा. तुम्ही जर बघितलं सुश्रुत काळामध्ये जेव्हा रामायण महाभारत झालं त्या काळामध्ये ही बंद चिकित्सा ही वापरली जाते. आजकाल बऱ्याच वैद्य हे पाटबांधणी नावाचा उपचार करतात, ती चिकित्सा इथनच आली. बंद उपचार जो आहे तो बेसिकली वैशिष्ट्यपूर्ण एक कायनेजिंग टेपिंग आणि वैशिष्ट्यपूर्ण टेप हे मणक्यावरती मणके बसवल्यानंतर तिथे लावले जातात आणि ते 5 दिवसानंतर आपण पेशंटला काढायला सांगतो. त्यानंतर मेडिकल योगा बॅच, प्रोब्ज योगा आपल्या दवाखान्यामध्ये होतात. प्रोब्ज योगा म्हणजे काय तर बेसिकली हे फेशियल मॅनिप्युलेशन आहे ज्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण तो USA एक टेबल आपण तयार करून घेतला आहे आणि त्याच्यावरती पेशंटचं फेशिया पूर्णपणे सरळ केला जातो. हे प्रोब्ज योगा म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण साधनांचा वापर करून ज्या रुग्णांचे चकत्या ज्या सरकल्या किंवा लिगामेंट सरकलेले आहेत, फेशिया सरकलेला आहे, तो विशिष्ट प्रकारचा योगा प्रत्येक केसमध्ये वेगवेगळे योगासनं दिली जातात. असं नाही होत की हा पॅटर्न ठरला म्हणजे सगळ्यांना तोच पॅटर्न आहे. तर ज्याचं जे लिगामेंट, जे मसल, जे बोन त्याच्यानुसार योगा आपल्या इथे वैशिष्ट्यपूर्ण ठरवला जातो आणि त्यानुसार योगा उपचार केले जातात. स्ट्रक्चरल इंटिग्रेशन ही जी ट्रीटमेंट आहे ही बेसिकली अमेरिकेची ट्रीटमेंट आणि ह्यामध्ये कोणतं स्ट्रक्चर सरकले आहे ते तपासलं जातं. बॉडीचा शोल्डरचा भाग, त्यानंतर पेल्विस आणि त्यानंतर पाय याची लेगलेन तपासली जाते. जर आपण आरशात बघितलं स्वतःला तर नक्कीच आपल्याला नक्की कुठे प्रॉब्लेम आहे हे स्वतः पेशंटलाही नंतर समजतं की आम्ही या पद्धतीने कधी आमच्याकडे बघितलंच नाही. त्यामुळे स्ट्रक्चरल इंटिग्रेशन जी ट्रीटमेंट आहे ही फार महत्वाची आहे आणि त्या ट्रीटमेंट नंतर रिऑकरन्स हा बहुधा कुठल्याच पेशंटला होत नाही. पोश्चर करेक्शन प्रोग्राम आणि मसल एनर्जी टेक्निक एक्सरसाइजेस या इंग्लंडच्या एक्सरसाइजेस आपल्या दवाखान्यामध्ये आपण घेतो. स्पेसिफिक एखादी मसल शॉर्ट असेल किंवा त्या मसलमध्ये ताकद नसेल त्या मसलची ताकद वाढवण्याचे एक्सरसाइजेस घेतले जातात. तुम्ही जर फरक बघितला, हा एक्सरे बघा, बिफोर आणि आफ्टर एक्सरे आहे. पहिला एक्सरे जर तुम्ही बघितला तर त्या एक्सरे मध्ये उजव्या साईडला पूर्ण शिफ्टिंग आहे पेशंटचं. आफ्टर 3 महिन्यानंतर आपण तो एक्सरे केलाय त्यानंतर तो पूर्णपणे सरळ झालेला आहे. म्हणजे ह्या उपचार पद्धती जर एकत्रित केल्या गेल्या तर नक्कीच पेशंटमध्ये फायदा मिळतो. नक्की. दुसरा, या रुग्णामध्ये जर आपण बघितलं तर लेडीजचा कव बघा तुम्ही मागणं आणि शेजारचा फोटो बघा तर त्यामध्ये पूर्ण कव हा सरळ झालेला आहे. त्यांचाच एक्सरे आहे हा, कॉन्केव्ह स्ट्रक्चर आहे पूर्ण आणि त्यानंतर परत स्ट्रक्चर हे सरळ झालेलं आहे. तर अशा पद्धतीने डिस्क ही पूर्णपणे आत जाते. 6 महिन्यानंतर आम्ही MRI रिपीट केला, ती डिस्क पूर्णपणे आत गेलेली दिसली. म्हणजे भंडारी टेक्निक हे जर एकत्रितपणे वापरलं तर नक्कीच रुग्णाला वरदान ठरू शकतं. नक्की. जसं तुम्ही म्हणालात तसं की आपण दाखवूनही दिलेलं आहे, आपण MRI दाखवलेत, एक्सरे दाखवलेत, त्याच्यावर आपल्याला करेक्शन झालेलं आहे, ते क्लिअर दिसतंय. मला वाटतं हेच या टेक्निकचं यश आहे किंवा महत्वपूर्ण आपली एक वैशिष्ट्य आहे असं मला हरकत नाही. या अनुषंगाने आपण चर्चा पुढे नेऊया. इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा आरोग्याचा पासवर्ड.
ब्रेकनंतर आरोग्याचा पासवाड या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण बोलतोय मणक्याचे विकार, आधुनिक आणि प्राचीन उपचार पद्धती आणि या विषयावरती मार्गदर्शन करतायत डॉक्टर विराज भंडारी. तर डॉक्टर, आपण समजून घेतली की आपली टेक्निक एक्झॅक्टली काय आहे, जी स्पेसिफिकली भंडारी टेक्निक आहे, आपण ती राबवतोय. पुण्यामध्ये आपलं क्लिनिक आहे, तिथे आपल्या सगळ्या टेक्निक्स चालतात, आपण ही सगळी प्रॅक्टिस करतोय. त्याचे नंबरही आपण दिलेलेच आहेत प्रेक्षकांना, तर आपण आपली अपॉइंटमेंट घेऊन तिथे प्रेक्षक जे बघतायत, जे रुग्ण आहेत ते आपल्याला भेटू शकतात. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा आणि थोडक्यात प्रश्न विचारते की या सगळ्या रुग्णांना प्रश्न असतो, ऑपरेशन टाळायचं असतं, ते आपल्या टेक्निकने शक्य आहे का? ऑपरेशन प्रत्येकालाच वाटतं की आपली डिस्क जी आहे ती निसर्गतः बरी झाली पाहिजे. कुणालाच ऑपरेशन करायची कुणाचीच इच्छा नसते, परंतु आज समाजामध्ये अशा प्रकारच्या उपचार पद्धती आहेत हे माहितीच नसतं. त्याच्यामुळे दुर्दैवाने त्या पेशंटला ऑपरेशनला जावं लागलं. परंतु काही केसेस अशा आहेत की डिस्क ही पूर्ण एक्सक्लूड झाली आहे, पूर्णपणे बाहेर पडली आहे. तशाच पेशंटमध्ये किंवा ज्यांचा फुट ड्रॉप झालेला आहे की पायातली चप्पल पूर्णपणे निसटते, चालताना पाय हा पूर्णपणे वरती येत नाही, तो तसाच राहतो. बऱ्याच वेळा चालताना काय होतं की पाय पूर्ण वरती येतो. मग अशा केसेसमध्ये फक्त ऑपरेशन करावं लागतं. त्या 2 केसेस सोडल्या तर पूर्णपणे मणक्याचे विकारावरती आतापर्यंत आम्ही 10,000 रुग्ण पाहिले. त्यामध्ये ऑपरेशनला सांगितलेले रुग्ण पूर्णपणे बरे होऊन आनंदाने त्यांचं जीवन व्यतीत करत आहेत. नक्कीच, मला वाटतं हे सगळ्यात मोठं यश आहे आणि त्यामुळेच आपण जे म्हणतोय की डॉक्टर भंडारी स्पाईन क्लिनिकला किंवा टेक्निकला पर्याय नाही, ही आपली टेक्निक आहे, आपण ही शोधून काढलेली आणि त्या दृष्टिकोनातून आपण यशस्वी उपचार इतक्या रुग्णांवरती केले, हे आपलं यश आहे. मला वाटतं मी जसं मगाशी म्हटलं असं की रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. आपण नंबर देतोय, आपण पत्ता देतोय. सर, हा विषय खूप मोठा आणि वेगळा आहे, तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही इथे एवढं छान आज मार्गदर्शन आम्हाला केलं, त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. या विषयासह आरोग्याचा पासवाड या विशेष कार्यक्रमात आता आम्ही इथेच थांबतोय. नमस्कार.